हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर मी आज रेसिपी घेऊन आलेली आहे मोड आलेल्या मुगाची पातळ उसळ. तर चला त्याचं साहित्य आणि कृती पाहूया. ते मी घेतलेला आहे एक छोटा टोमॅटो बारीक चिरून, कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरून आणि आपले हे मोड आलेले मूग. तर हे मोड आलेले मूग छान मोकळे झालेले आहेत. तर हे आपलं साहित्य आहे. तर चला आता कृतीकडे वळूया. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा मोहरी. जिरं आणि मोहरी छान तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये घालणार आहे कढीपत्ता. पुढे मी यामध्ये घालणार आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा हा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी परतून घेणार आहे. पुढे इथे मी घालणार आहे एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो आणि ह्याला कांद्यासोबतच छान परतून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो लवकर भाजण्यासाठी मी घालते इथे चवीनुसार मीठ. 3 ते 4 मिनिटं मी चांगला कांदा आणि टोमॅटो भाजून घेणार आहे. पुढे मी आता घालणार आहे ह्याच्यामध्ये मसाले. मी घालते एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धणे जिरे पावडर आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. पुढे मी इथे घालणार आहे 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाल्याचा तिखट. मी हा जो मसाला वापरते हा घरी बनवलेला मसाला आहे. याला घाटी मसाला देखील असं म्हणतात. हा मसाला वापरल्याने भाजीला खूप छान अशी झणझणीत अशी चव येते. तर इथे मी पुढे घालणार आहे खोबऱ्याचं वाटण. तर खोबऱ्याचं वाटण मी हे पहिलेच बनवून ठेवलेलं होतं. सुकं खोबरं मी चांगलं भाजून मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेतलेलं आहे आणि हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं होतं. खोबऱ्याच्या वाटणाने पातळ रस्सा भाजीला एक छान चव येते आणि घट्टपणा देखील येतो. आता मी हे सगळं एकत्र भाजून घेणार आहे. 3 ते 4 मिनिटं तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तर पुढे मी इथे घालणार आहे मोड आलेले मूग. हे सगळं मिक्स करून घेते मी आता. मोड आलेले मूग हे खूप पौष्टिक असतात आणि ह्याच्यामध्ये हाय फायबर आणि प्रोटीन रिच आहेत. त्यामुळे ही रेसिपी खूपच हेल्दी रेसिपी आहे. तर पुढे मी ते मूग शिजण्यासाठी घालणार आहे 1 ग्लास पाणी. पाणी घालून झाल्यानंतर त्याला मी झाकण ठेवून 10 मिनिटावर स्लो गॅसवर ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर मी झाकण काढून एकदा बघतेय. मूग हे आपले छान शिजत आलेले आहेत. मोड आलेल्या मुगाची पातळ उसळ ही तयार आहे. तर मी इथे वरून त्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. हा पातळ रस्सा तुम्ही गरम गरम भाकरीसोबत, गरम गरम इंद्रायणी भातासोबत देखील खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा.